मी दिवाळीच्या फराळाची तयारी सुरू केलेली आहे. तुमची सुद्धा गडबड चालूच असेल तर ह्या दिवाळीसाठी मी तुम्हाला एक अगदी हटकी आणि वेगळी अशी रेसिपी दाखवणार आहे. आपण करणार आहोत सिंधुदुर्ग स्पेशल मालवणी खाजा. इथे मी 1 कप बेसन घेतलेला आहे आणि आता ह्याच्यात आपण 1.5 टेबलस्पून गरम तेल घालून घ्यायचे. मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यात अगदी 2 चिमटी मीठ आणि अर्धा टीस्पून बेकिंग पावडर घालून आपण हे सगळं छान मळून घ्यायचे. ही बेकिंग पावडर जर नाही घातली तर हा खाजा कडक होतो. हे जे तेल आहे हे सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. हे सगळं पीठ एकत्र असं आलं पाहिजे. आता ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं सैलसरच पीठ भिजवायचं आहे, जसं आपण चकलीसाठी भिजवतो तसंच हे पीठ भिजवायचं. मालवणी खाज्यासाठी आपण चकलीचा साचा वापरणार आहोत. ह्या भांड्याला सगळीकडून तेल लावून घेऊया. हा जो मळलेला गोळा आहे ह्याचा असा शेप करून घ्यायचा जो चकलीच्या भांड्यात सहज जाईल. ही बघा, या साईडला 3 अशी ह्याला भोकं आहेत. ही चकती आपण खाज्यासाठी वापरायची. तेल गरम झालेलं आहे. आपण खाजा तेलात सोडूया. दोन्ही बाजूनी छान खरपूस असा खाजा तळून घ्यायचा आहे. हा झालेला आहे. आपण काढून घेऊया. अशाच प्रकारे बाकीचे खाजे पण आपण तळून घेऊया. जर तुमच्याकडे चकलीचा साचा नसेल किंवा जी जाळी मी दाखवली ती नसेल तर हे जे आपण पीठ मळलेलं होतं त्याचा गोळा करायचा आणि हाताने तो रोल करायचा, जेवढा जाड किंवा पातळ आपल्याला हवा त्या प्रमाणात, आणि त्यानंतर जसे हवेत तसे सुरीने ह्याचे तुकडे कापायचे आणि तळून घ्यायचे. हे पण छान असे झालेले आहेत. काढून घेऊया. आता थंड झाल्यावर आपल्याला ह्याचे तुकडे करून घ्यायचे. आपल्याला हव्या त्या आकारात आपण हे तोडून घ्यायचे. ज्यांना साखर किंवा गूळ खायचा नसेल ते अगदी असेच सुद्धा खाऊ शकतात. खूप छान लागतात. खाजे तळून तयार आहेत. आता 1 वाटी बेसन घेतलेला होता खाजे करण्यासाठी, म्हणून 1 वाटी गूळ घेतलेला आहे. तो गूळ आपण पॅनमध्ये वितळवून घ्यायचा आहे. गूळ आपल्याला फक्त वितळवायचा आहे, गुळाचा पाक करून घ्यायचा नाही आहे. गूळ इकडे वितळत आलेला आहे. आता ह्याच्यात मी घालणार आहे 1 टेबलस्पून किसलेलं आलं आणि 2 टीस्पून घालायचे काळे तीळ. आपल्याला पाक करायचा नाही आहे गुळाचा. आता लगेचच आपण जे खाजे तळून घेतलेले आहेत ते ह्याच्यात घालायचे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गुळाचं कोटिंग प्रत्येक ह्या खाज्याला आलं पाहिजे. हे बघू शकता सगळीकडे गूळ छान कोट झालेला आहे. गॅस बंद करायचा आणि हे सतत आपल्याला हलवत राहायचं. हा जो गूळ दिसतोय ना हा संपूर्ण आटेपर्यंत आपण हे ढवळत राहायचंय, नाहीतर तो गूळ एका बाजूलाच लागून खाजे एकमेकांना चिकटतील. आता आपण हे एका स्टीलच्या ताटात काढून घ्यायचं. साधारण अर्धा तास झालेला आहे. खाजे थंड झालेले आहेत. एकमेकांपासून आपण सोडवूया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे घरच्या घरी मालवणी खाजे तयार आहेत. आपण दरवेळेस विकत आणतो
पण ह्या वेळेस तुम्ही मी शिकवलेल्या पद्धतीने नक्की करून पहा. दिवाळीत घरच्यांना खाऊ घाला, पाहुण्यांना खाऊ घाला, त्यांना आवडतील ही खात्री मी तुम्हाला देते. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागात.